Welcome to my online classes. Today we are going to see the last part of the chapter triangles, and today's topic is similarity of triangles. So let us start similarity of triangles. तर आपण सिमिलॅरिटी ऑफ ट्रायंगल्स हे सुरू करण्याच्या आधी आपण याच्याशी रिलेटेड एक जो टॉपिक शिकलेला आहे त्याचं नाव आहे कॉन्ग्रुएन्स ऑफ ट्रायंगल्स. तर तो आपण पाहिलेला आहे. खरं तर कॉन्ग्रुएन्स ऑफ ट्रायंगल्स पाहण्याच्या आधी आपण पाहिलं होतं की कॉन्ग्रुएन्स ऑफ सेगमेंट अँड कॉन्ग्रुएन्स ऑफ अँगल्स अँड कॉन्ग्रुएन्स ऑफ सर्कल्स. तर हे आपल्याला कन्सेप्ट माहिती आहे की व्हॉट इज कॉन्ग्रुएन्स मीन्स इफ वी place two figures exactly on each other and if they exactly coincide with each other then such figures are known as congruent figures. म्हणजे जेव्हा आपण दोन आकृत्या एकमेकांवर ठेवतो आणि जर त्या आकृत्या एकमेकांशी तंतोतंत जुळत असल्या तर त्या आकृत्यांना आपण कॉन्ग्रुएंट फिगर्स असं म्हणतो. हे आपण याआधी पाहिलेलं आहे. आता आपल्याला सिमिलॅरिटी बघायचं आहे. सिमिलॅरिटी म्हणजे खरं तर काय असतं की the two figures that we are going to consider are exactly same type of figure but their size is different means one is a smaller figure and the another one is a larger figure or there is a slight difference in the size of the figure. Such type of figures are known as similar figures. म्हणजे जेव्हा आकाराने लहान मोठ्या असलेल्या आकृत्या असतील तर त्यावेळेला आपण त्यांना म्हणतो सिमिलर फिगर्स. तर ह्या सिमिलर फिगर्स कशा असतात ते आपण समजून घेण्यासाठी एक चित्र पाहूयात. पुस्तकामध्ये हे चित्र दिलेलं आहे. इथं हे पहिलं चित्र जे आहे या पहिल्या चित्रामध्ये आपल्याला ताजमहल प्रत्यक्ष त्याचा फोटोग्राफ दिसतो आणि त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये त्या ताजमहलची प्रतिकृती असते. तर आपण जो प्रत्यक्ष ताजमहल पाहतो तो ताजमहल आणि आपल्या घरामध्ये शोकेसमध्ये वगैरे आपण जे ठेवतो ते ताजमहलची प्रतिकृती ज्याला आपण मॉडेल ऑफ ताज असं म्हणतो. तर दे आर सिमिलर फिगर्स. मग केवळ हेच नाही तर कुठलेही दोन एखाद्या जागेचा नकाशा आणि प्रत्यक्ष ती जागा या दोन फिगर सिमिलर फिगर्स असतात. म्हणजे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये सिमिलॅरिटीचा यूज करायचा असेल तर आपण ज्या वेळेला घर बांधायच्या पूर्वी घराचा नकाशा तयार करतो तर घराचा नकाशा आणि घर हे दोन सिमिलर फिगर आहेत असं आपण म्हणतो. दे आर सिमिलर फिगर्स. सो हिअर ऑल्सो वी आर गोइंग टू सी सिमिलर फिगर्स मीन्स द फिगर्स आर दे आर सेम इन शेप but they are different in sizes. Such type of figures are known as similar figures. And here there is one more picture that shows the similar figures. In the first figure we can see the similar triangles. In the second figure we can see the similar circles. In the third figure we can see similar hexagons and in the fourth figure we can see similar quadrilaterals or squares. So these are the similar figures. या सगळ्या आकृत्या ज्या आहेत यांना आपण म्हणतो समरूप. सम म्हणजे सारखे आणि रूप म्हणजे आकार. दिसायला ते सारखे असतात आकाराने लहान मोठे असतात. अशा ज्या फिगर असतील त्या फिगरला आपण म्हणतो सिमिलर फिगर्स. सो द फिगर्स दॅट आर सेम इन शेप but different in sizes such type of figures are known as similar figures. And here in this chapter we are going to see what are similar triangles. Similar triangles काय असतात ते कसे ओळखायचे असतात आणि त्यांची काय प्रॉपर्टी असते याबद्दल आपण थोडी माहिती या चॅप्टरमध्ये घेणार आहे. पुन्हा हाच पार्ट आपल्याला 10वी मध्ये सुद्धा शिकायचा आहे थोडासा जास्त डिटेलमध्ये. पण 10वीच्या सिमिलॅरिटीचा बेस म्हणून आपण याला पाहू शकतो. तर सिमिलर फिगर्स बद्दल आपण आता सुरुवात करूया. सिमिलर ट्रायंगल्स. सो विच फिगर्स आर नोन एज सिमिलर ट्रायंगल्स. टू ट्रायंगल्स आर सेड टू बी सिमिलर इफ they have the same angles or congruent angles and if their corresponding sides are in proportion then such type of triangles are known as similar triangles. म्हणजे आपल्याजवळ इथं दोन ट्रायंगल दिलेले आहेत. ट्रायंगल ABC and ट्रायंगल DEF are similar triangles by the correspondence of ABC corresponds to DEF. आता हा करस्पॉन्डन्स काय आहे ते एकदा समजून घेऊया. खरं तर हे करस्पॉन्डन्स काय असतो ते मी याआधी तुम्हाला सांगितलेलं आहे पण पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी सांगतो की इन दिस केस वर्टेक्स A is related to vertex D, vertex B is related to vertex E and vertex C is related to vertex F.
and these are the interrelations, and such type of interrelations are known as one to one correspondence. याला म्हणायचं एकास एक संगती. तर या एकास एक संगतीचा विचार करून आपण सिमिलॅरिटी लिहित असतो. ही जर एकास एक संगती किंवा वन टू वन करस्पॉन्डन्स चुकला तर आपली पुढची सगळी माहिती चुकून जाऊ शकते. त्यामुळं आपण हा वन टू वन करस्पॉन्डन्स नीट लिहिणं आवश्यक आहे. आता हा वन टू वन करस्पॉन्डन्स कसा लिहायचा असतो ते पण पाहूयात. इथं आपल्याला दिलेलं आहे अँगल ए इज कॉन्ग्रुएंट टू अँगल डी. सो दिस अँगल ए इज कॉन्ग्रुएंट टू अँगल डी. Then angle B, this is angle B. Angle B congruent to angle E, and angle C congruent to angle F. Angle A congruent to angle D, angle B congruent to angle E, and angle C congruent to angle F. And the two triangles are similar. तर इथं आपल्याला हे जे वन टू वन करस्पॉन्डन्स लिहायचे, त्या वन टू वन करस्पॉन्डन्स मध्ये सुद्धा आपण हे विचारात घेतलं पाहिजे की कोणता अँगल कोणाशी कॉन्ग्रुएंट आहे. तर अँगल ए कॉन्ग्रुएंट टू अँगल डी आहे. ए कॉन्ग्रुएंट टू डी. त्यानंतर अँगल बी कॉन्ग्रुएंट टू अँगल ई, अँड अँगल सी कॉन्ग्रुएंट टू अँगल एफ असं आहे. म्हणून इथं करस्पॉन्डन्स बनेल ABC corresponds to DEF. ABC corresponds to DEF. So this is the one to one correspondence of vertices. Angle A congruent to angle D, angle B congruent to angle E, and angle C congruent to angle F. आपण याला ABC corresponds to DFE असं म्हणू शकत नाही. हे करस्पॉन्डन्स जर चुकला तर हे दोन ट्रायंगल सिमिलर होत नाही. जर दिलेल्या करस्पॉन्डन्स महत्त्वाचा आहे. आता जसं हे अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत तसे त्याच्या साइड्स आपण जर कॉन्ग्रुएन्स पाहिला तर कॉन्ग्रुएन्स मध्ये काय असतं, टू ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट इफ देअर करस्पॉन्डिंग साइड्स अँड करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. बट हियर इन दिस केस though the angles are congruent, the sides are not congruent, but they are in proportion, means their proportion is same, म्हणजे their ratio is same. आपण समजा इथं विचार घेतला तर AB अपॉन DE, हा AB साइड आहे ही AB आणि ही साइड आहे DE. तर AB upon DE is equal to 4/8 and that is equal to 1/2. Let us suppose that this is statement number 1. Now let us consider the second ratio BC upon EF. So BC upon EF is equal to 3/6 and 3/6 is also equal to 1/2. Let us suppose this is statement number 2. And AC upon DF, AC is 2 and DF is 3. So AC upon DF is equal to 2/4, means that is equal to 1/2 again. And let us suppose this is number 3. And if we observe 1, 2 and 3, then we can see that the ratio of all the sides are 1/2, 1/2 and 1/2. They are equal. The ratios are equal. So two triangles are similar if the corresponding angles are congruent and if the corresponding sides are in proportion. Then such type of triangles are known as similar triangles. म्हणजे दोन ट्रायंगल सिमिलर होण्यासाठी आपल्याला इथं दोन गोष्टींची आवश्यकता असते. पहिली गोष्ट म्हणजे अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. Corresponding angles are congruent for the similar triangles and sides are in proportion. Sides are in proportion means their ratios are equal. So here 3 angles and 3 sides, means total 6 corresponding elements are considered while writing the correspondence or while writing the similarity of triangles. म्हणजे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत की नाही हे ठरवण्यासाठी आपण टोटल 6 गोष्टींचा विचार करतो. 6 गोष्टी कोणत्या, तर 3 साइड आणि 3 अँगल. तर असे 3 आणि 3 6 करस्पॉन्डिंग एलिमेंट जर कॉन्ग्रुएंट असतील आणि प्रोपोर्शनेट असतील तर त्यावेळेला आपण म्हणतो की द टू ट्रायंगल्स आर सिमिलर. सो हियर इन दिस केस ट्रायंगल ABC इज सिमिलर टू ट्रायंगल DEF and it is written as. आता हे कसं लिहायचं, ABC सिमिलर टू DEF. तर आपण याला लिहितो की ट्रायंगल ABC
इज सिमिलर टू ट्रायंगल डी ई एफ. म्हणजे हे जे साईन आहे आपण हे जे साईन वापरतो हे साईन असतं कॉन्ग्रुएन्सचं म्हणजे एकरूपतेचं चिन्ह आहे आणि हे समरूपतेचं म्हणजे सिमिलॅरिटीचं साईन आहे. तर सिमिलॅरिटीसाठी आपल्याला काय करायचं आहे, नुसतं असं आडवं यस काढायचं आहे. तर दिस इज अ साईन ऑफ सिमिलॅरिटी. टू ट्रायंगल्स आर सिमिलर if the corresponding angles are congruent and if the corresponding sides are in proportion, then such type of triangles are known as similar triangles. And the property is that if the corresponding angles of two triangles are equal, then the two triangles are similar. आता खरं तर आपल्याला टोटल 6 एलिमेंट कॉन्ग्रुएंट आहेत किंवा प्रोपोर्शनेट आहेत हे सांगण्याची गरज नाही. केवळ 3 सफिशियंट गोष्टी जरी आपण सांगितल्या तरी सुद्धा हे होऊ शकतं. तर आपण असं म्हणतो, इफ द करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ द ट्रायंगल्स आर इक्वल देन द ट्रायंगल्स आर सिमिलर. मीन्स ओनली इफ अँगल ए इज कॉन्ग्रुएंट टू अँगल डी, अँगल बी इज कॉन्ग्रुएंट टू अँगल ए, कॉन्ग्रुएंट टू अँगल डी, अँगल बी कॉन्ग्रुएंट टू अँगल ई, and if angle C congruent to angle F, then also we can say that the triangles are similar. हे sufficient condition आहे, एवढंसं असलं तरी पुरेसं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे उलट सुलट दोन्ही पण ट्रू आहे. if the triangles are similar then corresponding sides are in proportion and corresponding angles are congruent, and if the corresponding sides are in proportion and corresponding angles are congruent then the triangles are similar. म्हणजे सिमिलर असेल तर कॉन्ग्रुएंट असतात, कॉन्ग्रुएंट असेल तर सिमिलर असते. हे दोन्ही उलट सुलट ट्रू आहे, सत्य आहे असं आपल्याला सांगता येईल. तर हे होती कन्सेप्ट ऑफ सिमिलॅरिटी. आता आपल्याला बघायचं या कन्सेप्टवर आधारित प्रॅक्टिस सेट 3.5. अतिशय सोपा, छोटा आणि सर्वात शेवटचा असा हा प्रॅक्टिस सेट आहे. याच्यामध्ये केवळ 3च क्वेश्चन आहेत. तर हा प्रॅक्टिस सेट आपण 1 बाय 1 एक एक्झाम्पल घेऊन सॉल्व करूयात. एकदम छोटा आणि सोपा हा प्रॅक्टिस सेट आहे. यातला पहिला क्वेश्चन आहे, इफ ट्रायंगल XYZ इज सिमिलर टू ट्रायंगल LMN, then write the corresponding angles of the two triangles and also write the ratio of the corresponding sides. म्हणजे आपल्याला इथं डायरेक्ट दिलेला आहे की the two triangles are similar. Triangle XYZ is similar to triangle LMN. This is given. And we want to write the corresponding sides and corresponding angles of the triangle. So here triangle XYZ is similar to triangle LMN. Similar आहेत म्हणजे ते आकाराने लहान मोठे आहेत. तुम्ही ही फिगर कशीही काढू शकता, असं काही याच्यात व्हॅल्यूज दिलेल्या नाही आहेत. त्यामुळे तुम्ही लहान मोठ्या आकाराचे पण सारखे दिसणारे कसेही त्रिकोण काढू शकता. मी असे काढलेत म्हणजे तुम्ही असेच काढले पाहिजे असं काही बंधन नाही आहे. पण आपण हे फिगर समजण्यासाठी काढतोय, त्यामुळे आपण हे अशी टाईपची फिगर घेतलेली आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे की हे जे ट्रायंगल्स आहेत हे ट्रायंगल्स आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल्स आणि करस्पॉन्डिंग साइड्स इथं लिहायच्या आहेत. ते कसं लिहिणार? हाऊ टू राईट द करस्पॉन्डिंग साइड्स अँड करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ द ट्रायंगल. सो हियर करस्पॉन्डिंग अँगल्स आर, आपण क्लिअरली सांगू शकतो जसा क्रम इथं साइड अँगलचा घेतलेला आहे, हे x corresponds to L, y corresponds to M and z corresponds to N. याच क्रमाने आपल्याला गेलं पाहिजे. म्हणजे हा अँगल x इज कॉन्ग्रुएंट टू अँगल L, अँगल y इज कॉन्ग्रुएंट टू अँगल M and अँगल z इज कॉन्ग्रुएंट टू अँगल N. तर आपण हे या फिगरमध्ये सुद्धा इंडिकेट करू शकतो. आपण इथं लिहू शकतो हे अँगल x कॉन्ग्रुएंट टू अँगल L, अँगल y कॉन्ग्रुएंट टू अँगल M and अँगल z कॉन्ग्रुएंट टू अँगल N. इथं मात्र आपण सिमिलॅरिटीचं साइन वापरणार नाहीये, इथं कॉन्ग्रुएन्सचं साइन वापरायचं आहे. बिकॉज इफ द अँगल्स आर कॉन्ग्रुएंट देन द ट्रायंगल्स आर सिमिलर. म्हणजे अँगल कॉन्ग्रुएंट असले तर ट्रायंगल्स सिमिलर असतात. त्यामुळे हे इथं कॉन्ग्रुएंटचं साइन वापरायचं, सिमिलरचं साइन वापरायचं नाही. आता आपण करस्पॉन्डिंग अँगल्स लिहिले, तसंच करस्पॉन्डिंग साइड्स लिहायचे आहेत. पण या करस्पॉन्डिंग साइड्स कशा आहेत? त्या कॉन्ग्रुएंट नाही आहेत, तर दे आर इन प्रपोर्शन म्हणजे पटीत आहेत. पटीत आहेत म्हणजे कितीही पट असू शकते, 1/2 पट, 2/3 पट, 3/5 पट, 5/7 पट, अशी कितीही पट त्याची असू शकते. तर आपण इथं साइड लिहूया की साइड XY इज इन प्रपोर्शन विथ LM, YZ
अपॉन एम एन इज इक्वल टू एक्स झेड अपॉन एल एन. आता हे कसं घेतलं ते एकदा समजून घ्या नीट. पहिल्या दोन साईड घेतल्या, पहिल्या दोनची एक जोडी घेतली एक्स वाय एल एम, दुसऱ्या दोनची जोडी घेतली वाय झेड एम एन, आणि पहिल्या तिसऱ्याची जोडी घेतली एक्स झेड एल एन. पहिला दुसरा, दुसरा तिसरा, पहिला तिसरा. किंवा आपण फिगरवरूनही समजू शकतो, ही साईड जी आहे दिस साईड इज इन प्रपोर्शन विथ दिस साईड. आता खरं तर हे मी साईन असे काढलेत, हे कॉन्ग्रुएंट्सचे साईन आहेत. कॉन्ग्रुएंट्सचे साईन आपल्याला सिमिलॅरिटीमध्ये वापरता येत नसतात. आपण प्रपोर्शनेट साईड घेऊ शकतो. समजा आपण घेतली ही 1 पट तर ही 2 पट, ही 2 तर ही 4, आणि ही 3 तर ही 6, असं आपण घेऊ शकतो. पण हे असं साईन फक्त समजण्यासाठी काढलेलं आहे. हे साईन आपल्याला ॲक्च्युअल वापरता येत नाही. तुम्ही पुस्तकात जर फिगर पाहिल्या तर पुस्तकात कुठेही अशा टाईपचे साईन वापरलेले तुम्हाला दिसणार नाही, कारण आपण हे कॉन्ग्रुएंससाठी वापरत असतो, सिमिलॅरिटीसाठी वापरत नाही. मग सिमिलॅरिटीमध्ये काय फरक आहे, फक्त साईड्स प्रपोर्शनेट असतात. मग ते प्रपोर्शनेटचं पेअर कसं लावायचं आहे, तर पहिला दुसरा, पहिला दुसरा, दुसरा तिसरा, दुसरा तिसरा, आणि पहिला तिसरा, पहिला तिसरा, याप्रमाणे. म्हणजे एक्स वाय इज इन प्रपोर्शन विथ एल एम, वाय झेड इज इन प्रपोर्शन विथ एम एन, and xz is in proportion with ln. So these are the corresponding sides. So xy upon lm is equal to yz upon mn is equal to xz upon ln. These are the corresponding sides. प्रश्न होता, if triangle xyz is similar to triangle lmn then write the corresponding angles. आपण angles इथं लिहिलेले आहे, and also write the corresponding sides. आपण sides सुद्धा इथं लिहिलेल्या आहेत. corresponding angles and corresponding sides of the triangle. So this is question number 1. अतिशय सोपा प्रश्न हा होता. आता आपल्याला बघायचा क्वेश्चन नंबर 2. अशाच टाईपचा क्वेश्चन आहे. इथं दिलेला आहे, इन ट्रायंगल XYZ xy is equal to 4, yz is equal to 6 and xz is equal to 5 cm. If triangle XYZ is similar to triangle PQR, this is given. Triangle XYZ is similar to triangle PQR, and if PQ is equal to 8 cm, then find the length of the remaining sides of triangle PQR. या PQR च्या उरलेल्या साइड्स काढायच्या. आपण ही फिगर काढल्यावर आपल्याला समजेल. इथं दिलेलं आहे triangle XYZ and triangle PQR are given, and let us substitute the values of the sides given. Here xy is equal to 4, हे 4 दिलेला आहे, xy is equal to 4. आपण जी दिलेली साईड आहे ती ह्याच्यात टाकली. yz is equal to 6, इथे लिहिलं yz is equal to 6. त्यानंतर xz is equal to 5, इथे लिहिलं xz is equal to 5. त्यानंतर आपल्याला दिलेले pq is equal to 8 असं दिलेले. pq is equal to 8. This side pq is equal to 8. Now we want to find the remaining sides. remaining side पैकी एकाला आपण घेतलं x, ही साईड घेतली x, आणि ही साईड घेतली y. जी आपल्याला माहिती नव्हती त्याला आपण x आणि y कन्सिडर केलं. आपल्याला आता याची व्हॅल्यू काढायची. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ x and what is the value of y? So here it is given that triangle XYZ is similar to triangle PQR. This is given. Triangle XYZ is similar to triangle PQR, and therefore if the triangles are similar then the corresponding sides are in proportion. Therefore xy upon PQ is equal to yz upon QR is equal to xz upon PR, and therefore 4 upon 8. आता हे कुठून आणले आपण, तर xy ची व्हॅल्यू टाकली 4 upon 8. xy ची व्हॅल्यू आहे 4 आणि pq ची व्हॅल्यू आहे 8. 4 by 8 is equal to 6 by x is equal to 5 by y. आता आपण काय करूयात की हे एक एक पेअर विचारात घेऊ. म्हणजे हा पहिल्या दुसऱ्यांची जोडी विचारात घेतली, या दोघांची जोडी, तर आपल्याला इथं लिहिता येतं 4 upon 8 is equal to 6 upon x, आणि दुसरी जोडी विचारात घेतली 4 upon 8 is equal to 5 upon y. मग आपण ह्याला जर का सिम्प्लिफाय केलं तर हे 4 एक 4 आणि 4 दोन्ही 8 होईल. तर हे होईल 1/2 is equal to 6 by x, and this is 1/2
इज इक्वल टू 5 बाय वाय. आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन जर आपण यांचं घेतलं तर आपल्याला मिळेल x इज इक्वल टू 6 इंटू 2 मीन्स x इज इक्वल टू 12 and y is equal to 5 into 2 means y is equal to 10. So x is equal to 12 and y is equal to 10. So these are the values of x and y, or these are the values of the corresponding sides of triangle PQR. So this is equal to 12 and this is equal to 10. या दोघांमध्ये जे रिलेशन आहे, आता इथं 4 च्या दुप्पट 8 आहे, 4 च्या दुप्पट 8 आहे तर हे 6 च्या दुप्पट 12 होईल, हे 6 च्या दुप्पट 12 होईल आणि हे 5 च्या दुप्पट 10 होईल. तर पहिल्या दोन साईडमध्ये जे करस्पॉन्डन्स किंवा जे रिलेशन असेल तेच रिलेशन पुढच्या सगळ्या साईडमध्ये असेल, हे एवढं गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि याला म्हणतात CSST, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल. CSST, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल. आता आपल्याला 10वीला गेल्यावर हा जो शॉर्ट फॉर्म आहे तो बऱ्याचदा वापरायचा आहे, त्यामुळे हा शॉर्ट फॉर्म तुम्ही लक्षात ठेवू शकता, CSST, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल. आणि तसंच आणखी एक शॉर्ट फॉर्म आहे CAST, करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ सिमिलर ट्रायंगल. करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ सिमिलर ट्रायंगल अँड करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल, हे दोन शॉर्ट फॉर्म आपल्याला 10वीला गेल्यावर वारंवार वापरावे लागतील. तर हा होता क्वेश्चन नंबर 2. आता आपण पाहूयात क्वेश्चन नंबर 3. सोपा क्वेश्चन आहे आणि शेवटचा क्वेश्चन आहे. याच्यात दिलेला आहे की ड्रॉ अ स्केच ऑफ अ पेअर ऑफ सिमिलर ट्रायंगल्स. म्हणजे काय करायचं तुम्हाला, स्केच ऑफ पेअर ऑफ सिमिलर ट्रायंगल्स म्हणजे तुम्हाला काय करायचं, ड्रॉ सिमिलर ट्रायंगल्स. कोणतेही दोन सिमिलर ट्रायंगल्स काढायचे. नंबर 2, त्यांना नाव द्यायचे, लेबल देम. पहिले सिमिलर ट्रायंगल काढा, काढलेल्या ट्रायंगलला नाव द्या आणि नंतर काय करा की शो देअर करस्पॉन्डिंग अँगल्स बाय सेम साइन. अँगल्सला सेम साइन द्या असं म्हणलेलं आहे, करस्पॉन्डिंग अँगल्सला सेम साइन द्या. अँड शो द लेन्स ऑफ द करस्पॉन्डिंग साइड्स बाय नंबर्स इन प्रपोर्शन. मध्ये प्रपोर्शनेट नंबर तुम्ही कितीही घेऊ शकता. इथं त्यांनी सेम साईननी साईड दाखवा असं म्हणलेलं नाही आहे. का तसं म्हणलेलं नाही, आपण आधी पाहिलेले की आपण सेम साईन फक्त कॉन्ग्रुएंटसाठी वापरतो आणि इथं सिमिलर ट्रायंगलमध्ये अँगल कॉन्ग्रुएंट असतात पण साईड कॉन्ग्रुएंट नसतात, त्या प्रपोर्शनेट असतात. त्यामुळे आपल्याला ते सारख्या नंबरने दाखवायचे. मग आपण काय करणार, तर पहिल्यांदा एक ट्रायंगल XYZ काढायचा. ट्रायंगल XYZ काढण्यासाठी पहिल्यांदा आपण पहिले एक YZ साईड काढली. समजा ही YZ साईड घेतली, किती घेऊ शकता, तुमच्या मनावर आहे, मोजून घेण्याची गरज नाही, किती पण YZ साईड तुम्ही घेऊ शकता. नंतर काय करायचं, Y वर एक प्रोट्रॅक्टर ठेवायचं, कोनमापक Y वर ठेवायचं प्रोट्रॅक्टर आणि कितीचाही एक अँगल काढायचा. समजा तुम्ही हा अँगल काढला 50चा, मोजून काढायचं म्हणजे आपल्याला त्याच्याच कॉन्ग्रुएंट दुसरा अँगल काढता येईल. तर हा 50चा अँगल काढला, इथं 50चा अँगल काढला, इथं 70चा अँगल काढला. समजा आपण गृहीत धरा की इथं आपण 70चा अँगल काढला, Z वर आपण 70चा अँगल काढला आणि दोन्ही अँगल जिथे भेटले त्याला नाव दिलं X. सो दिस इज ट्रायंगल XYZ in which the angles are of measure 50 and 70. Means we have drawn triangle XYZ in which angle Y is equal to 50 and angle Z is equal to 70. This is triangle XYZ. तुम्ही ही साइड किती घेऊ शकता, समजा ही साइड घेतली तुम्ही 5 सेंटीमीटर 7 सेंटीमीटर अशी घेऊ शकता. 5 सेंटीमीटरची साइड घेतली, अँगल Y काढला 50चा, अँगल Z काढला 70चा. हे ट्रायंगल XYZ काढला. आता तुम्हाला काढायचा आहे ट्रायंगल PQR. हा ट्रायंगल PQR कसा काढायचा, तर याची जी प्रोपोर्शनेट साइड आहे तेवढी साइड इकडं त्या प्रोपोर्शनेट साइड इकडे घ्यायची. समजा ही साइड 5 घेतली तर ही साइड घेतली 10. तुम्ही किती घेऊ शकता, 7.5 घेऊ शकता, त्याच्या 5 त्रिक 15 घेऊ शकता, 1.5 पट, 2 पट, 2/3 पट, 3/5 पट असं किती घेता येतं. आपण इथं प्रोपोर्शनेट साइड घेतली 10. 2 times 5 is equal to 10.
अँगल कॉन्ग्रुएंटच दाखवायचे, ते अँगल लहान मोठे काढायचे नाही आहेत. म्हणजे ही जर साईड 10 घेतली तर हा अँगल 50चाच काढायचा, अँगल 100चा काढायचा नाही, अँगल दुप्पट करायचा नाही, अँगल क्यू काढायचा 50चा आणि अँगल आर काढायचा 70चा. हे दोन अँगल आपल्याला काढायचे. ऑटोमॅटिक ह्या ज्या ट्रायंगल तयार होईल या ट्रायंगलच्या साईड याच्या प्रोपोर्शनेट असतील. म्हणजे समजा आपण हे अँगल मोजला, पहिल्यांदा अँगल एक्स मोजला तर तो अँगल किती असेल आपल्याला लक्षात येतं की हा 70 आहे, हा 50 आहे. 180 मधून 70 आणि 50 म्हणजे 120 गेले तर हा अँगल 60चा असेल डेफिनेटली. मग हा अँगल 50चा आहे, हा 70चा आहे आर, म्हणजे डेफिनेटली अँगल क्यू विल बी ऑफ मेजर 60. डेफिनेटली इट विल बी ऑफ मेजर 60. आता राहिला प्रश्न साईडचा. आपण ही साईड एक्स वाय मोजायची, जी काही येईल ती इथं मेन्शन करायची. सपोज इट इज इक्वल टू 3, देन दिस साईड विल बी 2 टाइम्स साईड पी क्यू. जेवढी, कारण आपण इथं ती 2 टाइम्स का येईल, कारण इथं आपण 2 टाइम्स रिलेशन घेतलेलं आहे. हे रिलेशन आपण घेतलेलं आहे 2 टाइम्स. 5 करस्पॉन्ड्स टू 10. सो हियर इन दिस केस दिस साईड विल बी ऑफ मेजर 6. मग समजा ही साईड घेतली 4.5 तर हे त्याच्या दुप्पट येणार, म्हणजे दिस विल बी ऑफ मेजर 9 सेंटीमीटर. So these are the corresponding sides and corresponding angles of the similar triangle and this figure shows similar triangles. आपल्याला प्रश्न काय होता पुन्हा एकदा पाहून घ्या. प्रश्न होता ड्रॉ सिमिलर ट्रायंगल्स. आपण सिमिलर ट्रायंगल काढले, लेबल देम, आपण त्यांना नाव दिलं ट्रायंगल एक्स वाय झेड आणि ट्रायंगल पी क्यू आर. शो देअर करस्पॉन्डिंग एंगल्स बाय सेम साइन. अँगल्स आपण दाखवले, साईन आपल्याला वाटल्यास इथं वेगवेगळे साईन करू शकता. हे इथं हा एक साईन केलं मी, आणि या अँगलसाठी आपण समजा इथं क्रॉस काढलं एक, तर इथं सुद्धा क्रॉस काढलं. हे डॉट ब्रॅकेट, हे डॉट ब्रॅकेट, इथं क्रॉस ब्रॅकेट, क्रॉस ब्रॅकेट आणि हे डबल ब्रॅकेट, डबल ब्रॅकेट. सो शो द अँगल्स, करस्पॉन्डिंग अँगल्स बाय सेम साइन. आपण अँगल सेम साइनने दाखवले. आणि तिसरी गोष्ट काय आहे, शो द लेंथ ऑफ द करस्पॉन्डिंग साइड्स बाय numbers in proportion. So here in this case the number 5 and 10 are in proportion. 5 is in proportion with 10, 3 is in proportion with 6 and 4.5 is in proportion with 9. So there is a same type of proportion in all the corresponding sides and therefore the two triangles are similar triangles. तर अशा टाइप मध्ये आपण सिमिलर ट्रायंगल ची फिगर काढू शकतो. हे आपल्याला 2 मार्क 3 मार्काला ही फिगर काढायला येते. तर अशा प्रकारे आपण हा चॅप्टर नंबर 3 इथं कंप्लीट केलेला आहे. यानंतर आपल्याला चॅप्टर नंबर 4 जो आहे जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन, तो चॅप्टर आपल्याला उद्याच्या तासामध्ये घ्यायचा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि आता आपण इथं थांबत आहोत. आजच्या तासात आपण इथे थांबतोय. धन्यवाद.